नमस्कार मंडळी, खाऊप्रेमीमध्ये तुमचं सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर रेसिपीज, मोटिवेशन, हाऊस टिप्स, ट्रॅव्हल्स, फूड ब्लॉग ह्या सगळ्यासाठी खाऊप्रेमीला सबस्क्राईब करा. तर आज आपण बनवणार आहोत एग फ्राईड राईस. हा एकदम झटपट बनतो आणि खायलासुद्धा एकदम चविष्ट लागतो. तुम्ही बघू शकतात इकडे दाणा आणि दाणा एकदम मोकळा छान झालेला आहे आणि व्यवस्थित झालेला आहे, कच्चा नाही झाला, मस्त झालेला आहे. असा टेक्स्चर हॉटेलसारखंच असतं, रेस्टॉरंट स्टाईल असतं. त्याबरोबर जर तुम्ही शेजवान चटणी घेतली सोबत तर एकदम अप्रतिम लागतं खायला. तर चला तर मग असा मस्त रेस्टॉरंट स्टाईल फ्राईड राईस बनवायची कृती बघूयात आपण. तर मी इकडे 2 ग्लास पाणी घेतलेलं आहे. पाण्याला आपल्याला छान उकळी येऊ द्यायची. पाण्याला त्याच्यामध्ये आपल्याला टाकायचं थोडंसं चवीनुसार मीठ आणि तेल. पाण्याला उकळी आल्यावर त्याच्यात मी 1 कप बासमती राईस टाकलेला आहे. बासमतीच घ्यायचा, त्यामुळे व्यवस्थित टेक्स्चर येतं, चवसुद्धा छान लागते. त्यानंतर मी एका पॅनमध्ये 2 अंडे फोडून घेतलेले आहेत. तुम्ही ते बघू शकता. छान असे त्याला स्क्रॅम्बल करून घ्यायचं आहे आपल्याला. खूप असं एकदम शिजवायचं नाही त्याला, कारण आपल्याला फ्राईड राईसमध्ये पण तो शिजणार आहे, कोरडा व्हायला नको म्हणून. तर थोडंसं करून घ्यायचं. तुम्ही बघू शकता तर इकडे माझा भात पण शिजलेला आहे, दाणा तुटत आहे, म्हणजेच आपला भात शिजून झालेला आहे. तो मी आता स्ट्रेन करून घेणार आहे. एक कढई घेतलेली आहे. कढईमध्ये आपण थोडंसं तेल टाकायचं आणि त्याच्यात बारीक चिरलेला लसूण आणि आलं हे टाकायचं आहे. त्याला अगदी खूप लाल होईपर्यंत परतवायचं नाही, फक्त त्याचा एक कच्चा वास जो असतो तो निघून जायला थोडंसं परतवायचं. त्यामध्ये मी लांब लांब अशा चिरून टाकलेल्या मिरच्या आहेत. बारीक चिरलेला कांदा घालायचा आणि हलकं परतवू द्यायचं. अगदी लाल आपल्याला करायचा नाही, जस्ट क्रंचीच ठेवायच्या आहेत व्हेजिटेबल्स सगळ्या. तुम्ही बघू शकता तिथे. नंतर बारीक चिरलेली मी इथे कॅप्सिकम म्हणजेच ढोबळी मिरची टाकलेली आहे, सिमला मिरची टाकलेली आहे आणि छान व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे पातीचा कांदा टाकलेला आहे आणि कांद्याची पात टाकलेली आहे. जेवढ्या तुम्ही भाज्या छान बारीक चिराल आणि क्रंची ठेवाल तेवढी चव चांगली येते. इकडे मी मटर आणि कॅरेट टाकलेले आहेत. त्यानंतर 1 स्पून टाकलेला आहे मी सोया सॉसचा, 1 स्पून टाकलेला आहे रेड चिली सॉस, ग्रीन चिली सॉस. हे तुमच्या आवडीनुसार आणि तिखटानुसार तुम्ही ॲडजस्ट करायचं आहे. त्यानंतर चवीला टाकलेलं आहे मीठ. त्यानंतर आपण जे एग टाकलं होतं ते आपण टाकून घ्यायचं आहे. एग जे केले होते ते व्यवस्थित मिक्स करायचं आहे. हे बघा. त्यानंतर मी इथं व्हाईट पेपर आणि ब्लॅक पेपर टाकलेली आहे, काळी मिरी पावडर आणि व्हाईट मिरी पावडर टाकले आहे आणि आता व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे छानपैकी. त्यात मी शेजवान चटणी थोडीशी घातलेली आहे आणि आता आपला जो उकडून घेतलेला तांदूळ होता, भात होता, तो आपल्याला इथे छान असा पसरवून घ्यायचा आहे आणि व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता इथे किती छान मिक्स होत आहे ते. इथे मी थोडंसं चवीला थोडंसं सोया सॉस आणि थोडंसं रेड चिली सॉस पण टाकलेला होता. तुम्ही बघू शकतात इकडे दाणा आणि दाणा मोकळा झालेला आहे आणि चव तर एकदमच अप्रतिम लागते. तुम्ही इकडे बघू शकता. छान असं मिक्स करून घ्यायचं, टॉस करायचं त्याला. तांदूळ शिजवताना जो मोकळा आपण शिजवतो तो व्यवस्थित छान शिजवून घ्यायचा, जेणेकरून आपल्याला फ्राईड राईस नुसता परतवला की होतो. त्यानंतर आपली उरलेली कांद्याची पात आहे ती आपल्याला टाकायची आहे, म्हणजे ती खाताना अशी क्रंची क्रंची छान लागते. तर अशा प्रकारे आपला एकदम झटपट बनणारा एग फ्राईड राईस तयार झालेला आहे. रेसिपी आवडल्यास नक्की करून बघा आणि खाऊप्रेमीला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कॉमेंट करा. हे एक मोटिवेशन असतं कंटेंट क्रिएटर्ससाठी, तेव्हा एक सबस्क्राईब तर बनतंच. थँक्यू.